नमस्कार, सोनम केक झोन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बबलगम केक। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर 1 किलोच्या बबलगम केकसाठी मी इथे 4 इंचीच्या टिनमध्ये बेस शिजवून घेतलेले आहेत। तर या दोन्हीही बेसच्या आपल्याला लेयर करून घ्यायचे आहेत। तर तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा हा केक बनवू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे। तर मी इथे पहिली लेयर ठेवून घेतलेली आहे। त्यानंतर शुगर सिरपने या लेयरला आपण सोक करून घेऊ। आणि शुगर सिरपने सोक केल्याच्या नंतर या लेयरवर आपण क्रीमची लेयर देऊन घेऊ। आणि त्यानंतर आपण कोणत्या फ्लेवरचा केक बनवतोय त्याचं क्रश या क्रीमवरती आपल्याला लावून घ्यायचं आहे। तर सर्व लेयर माझ्या या केकला लावून झालेले आहेत। आणि आता आपण यानंतर यावर क्रीम लावून घेऊ। नेहमीच्या केकपेक्षा या केकची हाईट मी जास्त घेतलेली आहे। आता आपला केक पूर्णपणे क्रीमने कव्हर झालेला आहे। आता आपण केकचं डेकोरेशन करू। तर या कार्डला मी 1 ड्रॉप ब्ल्यू कलर घेतला आहे। तर ब्ल्यू कलरची एक लाईन आपली देऊन झालेली आहे। त्यानंतर पिंक कलर, त्यानंतर व्हाईट चॉकलेटचं मी गनाश बनवून घेतलंय। ते मी या केकवरती अप्लाय करते। तुम्हाला जर व्हाईट चॉकलेट गनाशची रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्यानंतर मी व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घेतले आणि त्या चॉकलेटचे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे। त्यासाठी मी या मोल्डचा वापर करते आणि हे मेल्ट केलेलं चॉकलेट आपण या मोल्डवर ओतून घेऊ। हे फक्त मेल्ट केलेलं चॉकलेट आहे, याच्यामध्ये क्रीम किंवा काहीही मिक्स केलेलं नाही। आता हा मोल्ड आपण 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवून घेऊ। मोल्ड फ्रीजमधून काढल्याच्या नंतर बघा या मस्त कॅव्हिटीज तयार झालेल्या आहेत।
आता आपण याचे बॉल बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक पातेली गरम करून घेतलेली आहे. आता आपण या पातेलीला एक एक कॅव्हिटीज लावून घेऊ आणि मग ते जॉईन करू. बघा मस्त बॉल तयार झालाय. असेच मी लहान मोठे बॉल तयार करून घेते. आता आपले संपूर्ण बॉल बनवून झालेले आहेत आणि अर्ध्या कॅव्हिटीज मी अर्ध गोलच ठेवलेले आहेत. आता मी याच प्लेटमध्ये गोल्डन डस्ट घेते. आता संपूर्ण कॅव्हिटीजला आपण हा गोल्डन डस्ट कलर लावून घेऊ. आणि जर तुम्ही अजून पण माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर संपूर्ण कॅव्हिटीजला हा डस्ट कलर लावून झालेला आहे. तर आपण आता डेकोरेशन करायला घेऊ. आता आपले लहान मोठे बॉल लावून झालेले आहेत. आता त्यानंतर मी याच्यावर गोल्डन स्प्रिंकल्स टाकते.
त्यानंतर थोडे सिल्वर बॉल, त्यानंतर मी एका बाजूने अगदी लहान बॉर्डर करून घेतलेली आहे. त्यात मी पिंक कलर ॲड केला आहे. त्यानंतर हे गोल्डन पीस लावून घेऊ. या गोल्डन पीसने केकला खूप मस्त लुक येतो. आता आपल्या केकचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. त्यावर मी आता सुंदर असं हॅपी बर्थडे टॅग लावून घेते. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.